नमस्कार. गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. सेक्स स्कॅन्डलमध्ये गुंतल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गिरीश सोडणकर यांनी केल्यानंतर तसेच संकल्प आमोणकर यांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यावर नगर विकास मंत्री मिलिंद नाईक यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा हा राजीनामा स्वीकारून तो राज्यपालांकडे मंजुरीसाठी पाठवला असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. भाजप सरकार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आधीच मंजूर झालेली कामे करण्यास अडथळे निर्माण करत असल्याने आंदोलन करण्याचा इशारा हातोर्डाचे आमदार विजय सरदेसाई यांनी दिलाय. गोवा फॉरवर्डमध्ये युवा नेते विराज नाईक आणि त्यांच्या समर्थकांचे स्वागत करताना सरदेसाई की बोर्डा येथे ओपिनियन पोल स्क्वेअर सारखा प्रकल्प नियोजित आहे, पण सरकारी अधिकारी त्याला अडथळे निर्माण करतायत. दरम्यान ते या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचे त्यांनी सांगितले. वडगावमध्ये एका विवाहितेचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. बाळंतपणात अशक्त झाल्यामुळे बाळाचे कपडे धुण्यासाठी विवाहिता बाथरूममध्ये गेली असता तिचा तोल जाऊन जिन्यावरून खाली कोसळून तिचा मृत्यू झाला असं तिच्या पतीनं सांगितलं होतं, पण तो फक्त बनाव असल्याची माहिती समोर आली. महिलेच्या संपूर्ण अंगावर चाव्यांचे व्रण सापडल्यानं मारहाण केल्यामुळे तिचा मृत्यू झालाय असं पोस्टमॉर्टममधून समोर आलंय. राज्यातील नोकर भरती घोटाळ्यावरून विरोधक अधिकच आक्रमक होऊ लागलेत. जनसामान्यांमध्येही याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत असून त्याची धग आता केंद्रापर्यंत गेली. मुख्यमंत्र्यांसह स्थानिक भाजप नेत्यांना कानपिचका मिळाल्याची माहिती मिळते. परिणामी मुख्यमंत्री याबाबत कठोर निर्णय घेण्याची शक्यता आता सगळीकडे वर्तवली जाते. त्यामुळे नोकर भरती घोटाळ्याची चौकशी किंवा ही नोकर भरती प्रक्रियाच रद्द करावी असे दोन पर्याय आता समोर आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियासह सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी शुक्रवारपर्यंत 2 दिवसांचा संप पुकारलाय. यामुळे आठवड्याच्या शेवटी बँकिंग सेवांना जबर फटका बसू शकतो. केंद्राच्या निर्णयाच्या निषेधार्थ हा संप पुकारल्याची माहिती मिळते. दरम्यान 9 बँक युनियन्सच्या संघटनेनं सांगितलं की सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना मोठा कॉर्पोरेट गट कर्ज चुकवल्याबद्दल हा प्रकार होतो. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा दैनिक गोमंतक.